नमस्कार. तर पुन्हा एकदा या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण कॅफे स्टाईल हॉट कॉफी कशी बनवायची त्याची रेसिपी पाहणार आहोत. अतिशय सोपी आणि झटपट होणारी आहे, कमी साहित्यात होणारी आहे, अगदी फेसळलेली कॉफी काही ट्रिक्स वापरून सांगणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथे 3 चमचे गरम पाणी घेतलं आहे, 1 मोठा चमचा कॉफी पावडर, 2 चमचे साखर. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि हे सगळे इन्ग्रेडियंट्स एकत्र करून आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत, जोपर्यंत त्याचा फेस नाही होत तोपर्यंत. तर तुम्हाला कॉफी किती स्ट्रॉंग आवडते त्यानुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता कॉफी पावडर, आणि साखरही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता हे पाणी घालूयात. याच्यातलं 2 चमचेच घालणार आहे मी. तर एकदम गरम पाणी घ्यायचं आहे आपल्याला, त्याने एकदम छान फेस येतो. तर आता हे मिक्सरला बारीक वाटून घेते मी, थोडा फेस येईपर्यंत. तर आता आपलं दूधही गरम आहे, थोडंसं असं विस्क करून घ्यायचं म्हणजे थोडा फेस येतो त्याला, त्यामुळे आपली कॉफी छान व्हायला मदत होते. तर लक्षात ठेवा, आपण तिकडे वाटलं की इकडे दूध गरम करायला ठेवायचं, नाहीतर ते वाटून थोडा वेळ ठेवलं की त्याचा फेस निघून जातो. त्यामुळे ते वाटलं की लगेच त्याच्यात दूध ओतायचं. आता मी गॅस बंद करते आणि कॉफी सर्व करते. तर बघा, आपल्या कॉफीला किती छान मस्त फेस आला आहे, एकदम छान झाली, एकदम क्रीमी वाटते. तर तुम्हाला हवं तर तुम्ही अजून थोडं वाटून घेऊ शकता. आता मी ह्याच्यात दूध ओतते. तर दूध थोडंसं वरून ओतायचं, जेणेकरून आपला जो फेस आहे तो अजून थोडा जास्त येईल आणि एकदम छान कॉफी होईल. तर बघा किती छान झाली आहे, मस्त क्रीमी झाली आहे, फ्रॉदी झाली आहे आणि छान फेसाळली आहे मस्तच. तर बघा, आपली कॉफी बनवून तयार आहे. फेसही एकदम छान आला आहे, एकदम मस्त झाली आहे, छानच. तर नक्की करून पहा. कशी वाटली रेसिपी नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा.